नमस्कार, मी वैशाली. स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी बनवणार आहे नूडल्स. हे नूडल्स मी घरी बनवत आहे कारण मुलांची खूप फार इच्छा झाली होती की आम्हाला नूडल्स खायचे, पण बाहेरून काय आणू शकत नाही, म्हणून मी म्हटलं आपण घरीच बनवूया. तर मी आज नूडल्स बनवत आहे आणि ते कशा रीतीने बनवत आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर चला पाहूया. नूडल्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. हा अर्धा कोबी होता माझ्याकडे, त्यातला पावभाग मी कोबी घेतलेला आहे चिरून. इथे 3 शिमला मिरची मी मोठ्या होत्या त्यात चिरून घेतलेल्या आहेत बारीक. 3 कांदे घेतलेले आहेत छोटे, हिरवी मिरची, लसूण, आलं मी किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर लहान एक छोटी वाटी घेतलेली आहे. इथे पातीचा कांदा घेतलेला आहे मी. इथे हक्का नूडल्सचं पॅकेट घेतलेलं आहे मी. 2 पॅकेट घेतलेले आहेत मी हक्का नूडल्सचे. इथे डार्क सोया सॉस घेतलेला आहे मी. विनेगर आहे. रेड चिली सॉस घेतलेला आहे. नूडल्स फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे मी. आणि या सगळ्यासाठी लागणारं आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल, ते सुद्धा मी घेतलेलं आहे. गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गॅस मी मोठा केलेला आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला नूडल्सचं पॅकेट त्यात टाकायचं आहे. बघा पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आपण हे नूडल्सचं पॅकेट त्यात टाकून घेऊया. दोन्ही नूडल्सचं पॅकेट आपण ह्यात टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण तेलाचे 2-3 ड्रॉप्स त्यात सोडूया, जेणेकरून नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही, ते मोकळे मोकळे होतील. तुम्ही बघू शकता आपले नूडल्स शिजलेले आहेत. आता आपण हे गॅस बंद करूया आणि ह्याला चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून ह्यातलं पाणी, एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. हे असे पदार्थ करताना गॅस थोडा खराब होतो. बघू शकता तुम्ही, मी एका चाळणीत हे काढून घेतलेलं आहे. ह्याचं पाणी सगळं खाली साचलेलं आहे. ह्याच्यावर आपण थोडं थंड पाणी टाकून घेऊया, जेणेकरून ह्याची कुकिंग प्रोसेस थांबेल, म्हणजे ओव्हरकुक होणार नाही आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी नितळायला मी ठेवलं आहे खाली. त्यातलं पाणी नितळतं आहे, तोपर्यंत आपण भाज्या शिजवून घेऊया. मी कढई ठेवली आहे गॅसवर. ह्याच्यात आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे. मी एक लसूण टाकून बघितलं ह्याच्यात. आता आपण सर्वप्रथम आलं लसूण ह्याची पेस्ट बारीक चिरलेलं आहे ते टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच मिरची टाकायची आहे. ही थोडी परतवून घेऊया आपण, जेणेकरून ह्यातला कच्चेपणा जरासा निघून जाईल. आता यात मी कांदा टाकते. 3 कांदे छोटे मी घेतलेले. कांदेही आपल्याला चांगले परतवून घ्यायचे. आता यात मी शिमला मिरची टाकते. कोबी टाकते. थोडासा कोबी मी वर नूडल्सवर टाकायला ठेवलेला आहे. आणि हे आपल्याला चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. अर्धा कच्चं पक्कं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण शिजवायची नाही आहे भाजी आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपण यात स्प्रिंग ओनियन टाकते थोडेसे. तेही चांगले परतवून घेऊया आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये. 1-2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे हे. आता आपण यात नूडल्स टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच आहे. हे आपण थोडं परतवून घेऊया नूडल्स.
यात मी मोठा 1 चमचा रेड चिली सॉस टाकते, अर्धा चमचा सोया सॉस टाकते आणि अर्धा चमचा विनेगर. आता हे आपल्याला पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. हे करताना थोडा गॅस खराब होतो पण चालेल, तो मी नंतर साफ करून घेईन. ह्यात मी चिंग्स फ्राईड राईसचा मसाला टाकते. आणि मीठ आपल्याला जपून टाकायचं आहे, कारण चिंग्स फ्राईड राईसमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे मीठ आपल्याला जपून टाकायचं आहे. त्यामुळे मी इथे फक्त चिमूटभर मीठ टाकते आणि ह्याला आता चांगलं हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता ह्याच्यात मी कोथिंबीर टाकून घेते. आता कोथिंबीर टाकून मी चांगलं हलवते ह्याला. मग आपण ह्याची प्लेटिंग करूया. हे तयार झालेत आपले नूडल्स. हे मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता ह्याच्यावर आपण कोबी टाकून घेऊया. पातीचा कांदा, असे तयार झालेत आपले नूडल्स. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.